नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर यशच्या एका नवीन व्हिडिओला। आजचा हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमच्या YouTube व्हिडिओसाठी लाईक्स आणि डिसलाईक हाईड कसे करू शकता। भरपूर लोक हाईड करत असतात, पण तुम्हाला जर वाटत असेल की हे सगळं पीसी आणि लॅपटॉप मधून होते, तर असं काही नाही, मोबाईल मधून पण होते आणि हे खूप सोपं आहे। फक्त तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे। जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला नाही तर तुम्हाला हे समजणार नाही। पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन्स ऑलवर सेट करा, म्हणजे जसाही मी कोणता व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला सर्वात अगोदर। आणि जर तुम्ही अजून मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनला दिली। आणि जर तुम्हाला कुठे काही क्वेरी गेली किंवा कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात किंवा इंस्टाग्रामला मेसेज करू शकतात, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे। चला तर मित्रांनो, सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ। तर मित्रांनो, इथे आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आलो आहे। मोबाईल स्क्रीनवरती आल्यानंतर तुम्हाला YT स्टुडिओ ॲप ओपन करायचा आहे। पण जर तुमच्याकडे अपडेटेड YT स्टुडिओ ॲप नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून अपडेट करून घ्या। ते झालं की मित्रांनो, इथे YT स्टुडिओ ॲप ओपन झालेला आहे। ते झालं की तुम्हाला जो व्हिडिओचे लाईक्स आणि डिसलाईक हाईड करायचे त्यावरती क्लिक करायचं आहे। वरती तुम्हाला एक पेन्सिलचा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे। ते झालं की इथे थोडीशी लोडिंग होईल, मग त्यानंतर तुम्हाला ॲडव्हान्स सेटिंगमध्ये जायचं आहे। मग इथे तुमची जी खाली तुम्हाला युजर कॅन व्ह्यू रेटिंग फॉर दिस व्हिडिओ हे ऑन असेल तर याला तुम्हाला ऑफ करून द्यायचं आहे। जसंच तुम्ही याला ऑफ करता त्यानंतर तुम्हाला सेव्ह वरती क्लिक करायचं आहे। तिथे जे तुमच्या व्हिडिओचे लाईक्स आणि डिसलाईक जे आहे ते हाईड झालेले आहे। तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, म्हणजे जसाही मी कोणता व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला सर्वात अगोदर। तर भेटू एका पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र।